नमस्कार. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे स्वरगंधर्वच्या चॅनलमध्ये. आज मी ताल तिलवाडा तुमच्या समोर दुगुण आणि एक गुण सादर करणार आहे. त्याचे बीट्स कसे आहेत, हातावर आणि बोल कुठल्या मात्रेत कसे सादर करायचे हे मी आज सांगणार आहे. तर चला आपण सुरू करू. तर ताल तिलवाडा मी आधीही टाकलेला आहे, ज्यावर मी एक गुण दाखवलेली आहे. बट आज मी हातावर तुम्हाला दुगुण दाखवणार आहे आणि ती आपण घेणार कशी तीही दाखवणार आहे. चला सुरू करू. तर सर्वात प्रथम आधी आपण तालाचे बोल जाणून घेऊ. धा तिरकिट धिन धिन, धा धा तीन तीन, ता तिरकिट धिन धिन, धा धा धिन धिन. आता इथे या पूर्ण 16 मात्राचा ताल आहे, ज्यात 2 वेळा तिरकिट आलेला आहे, ज्यांना एका मात्रामध्ये बोल घाललेले आहेत. तर याचे 10 तिरकिट. हे तुम्हाला फास्ट बोलायचं आहे, नाहीतर तुमचा ताल चुकेल. हा ताल 3 ताल सारखा आहे, फक्त यात बोल वेगळे आहेत. खाली 9व्या मात्रावर येते. तर चला हा ताल ऐकू. धा तिरकिट धिन धिन, धा धा तीन तीन, ता तिरकिट धिन धिन, धा धा धिन धिन, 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 ता तिरकिट धिन धिन, धा धा धिन धिन. हा होता एक गुण ताल. आता तुम्हाला दुगुण जर करायची असेल या तालाची तर कशी करायची. तुम्हाला तोच ताल 2 वेळा लिहायचा आहे, पण एका बोलमध्ये म्हणजे एका मात्रामध्ये 2 बोल येणार. आता तिरकिट हे 4 अक्षरांचं एका यात आले, तर 2 यात कसे येणार. 10 तिरकिट हा एक मात्रा बनणार. तुम्हाला मी दुगुण ऐकवते याची, म्हणजे तुम्हाला साधारण दुगुण कशी सादर करायची आहे याचा अंदाज येईल. आणि लिहितानाही तुम्हाला खाली सम प्लसचं चिन्ह, पहिली टाळी दुसरी टाळी हे कुठे येणार हे तेही तुम्हाला सेम लिहायचं आहे, फक्त बोल 2 बोल एका यात. तर हा येणार दुगुण. थोडा फास्ट. धा तिरकिट धिन धिन, धा धा धिन धिन, ता तिरकिट धिन धिन, धा धा धिन धिन, धा तिरकिट धिन धिन, धा धा धिन धिन, ता तिरकिट धिन धिन, धा धा धिन धिन. हा ताल थोडा फास्ट येतो जेव्हा तुम्ही गाता. तर हातावर ही तुम्हाला फास्ट करावा लागतो, बट बोल त्याचे तुम्हाला जपून लिहावे आणि तुम्हाला बोलावे लागतात. जसं आता 10 तिरकिट धिन धिन, स्टार्टिंगची लाईन आहे 10 तिरकिट धिन धिन. तर हातावर बोल कसे येणार. 10 तिरकिट एका यात, 10 तिरकिट असं 10 तिरकिट एका यात येणार. तसंच दुगुण असते आणि तुम्हाला चौगुण ही लिहावी आणि बोलवी लागते. तर आजच्यासाठी ताल तिलवाड्याबद्दल एवढेच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.